तर काय मी वाट काल असं म्हटलं होतं, की लोकसभेमध्ये भाजपच्या जागा 2 महिने आधीच जाहीर झाल्या. मात्र एकनाथ शिंदेंना दिलेल्या 15 जागा ह्या फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवसापर्यंत वादग्रस्त करून ठेवल्या. आणि ज्या वेळेला एकनाथ शिंदे जाहीर करत होते जागा एखादी, तर प्रत्येक वेळेला भाजपचे लोक नाही ही जागा आमचीच आहे, ही जागा आमचीच आहे. म्हणजे रायगड पण आमचा आहे, रत्नागिरी पण आमचा आहे, ठाणे पण आमचं आहे, कल्याण पण आमचं आहे, नाशिक पण आमचं आहे, हिंगोली पण आमचं आहे, पुणे पण आमचं आहे. हे जे चाललं होतं ते अतिशय घृणास्पद होतं. सिटिंग जे खासदार शिवसेनेचे आहेत तिथं भाजपचेच लोक दावा सांगत होते आणि मतभेद निर्माण करत होते तिथे. हे जर झालं नसतं, 3 जागा आमच्या बदल्या लावल्या नसत्या, आमचा सर्वे म्हणून सांगितलं, तर आमच्या अजून 5 जागा आल्या असत्या एकनाथ शिंदेंच्या. तुमचा सर्वे इतका परफेक्ट होता, मग तुमच्या जागा का पडल्या तुम्हाला कळलं नाही? तुमचा सर्वे मग झालं का त्या सर्वेचं मग? तर हे जे लोकसभेमध्ये घडलं, ते मोदींचं नुकसान झालं.